नमस्कार. संपूर्ण महाराष्ट्रासह आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील ताज्या घडामोडी मोबाईलवर पाहण्यासाठी तेज महाराष्ट्र वार्ताला जर तुम्ही युट्यूबवर पाहत असाल तर फॉलो आणि शेअर नक्की करा. जर फेसबुकवर पाहत असाल तर नक्की फॉलो. नमस्कार. तेज महाराष्ट्र वार्ता याला सर्वांचं स्वागत. आज आपण रिअल स्टार वैभव आणि ज्यांना दाजी म्हणून संबोधलं जातं असे इंस्टावरील आणि फेसबुकवरील ज्यांनी कॉमेडीच्या माध्यमातून लाखो आणि हजारो अशा युवकांना आणि वडीलधाऱ्या मंडळींना ज्यांच्या माध्यमातून हसवण्याचं काम केलं असे वैभव आणि जे दाजी म्हणून फेमस आहेत यांच्याशी आपण या ठिकाणी बातचीत करतोय. पाहुणं चांगला आहे, पोरगी देखील आहे, पगार भरपूर सांग. पण दाजी पगार 8,000 आहे की. मुलगा काय करतो? मोठ्या कंपनीत आहे. किती आहे पगार? तसं 5 लाख आहे, पण सगळं कटून 8,000 रुपये येतात. आपल्या दोघांचंही तेज महाराष्ट्र वार्तामध्ये स्वागत. धन्यवाद. आपण आज सांगोला तालुक्यामध्ये आलेला आहे. या सांगोला तालुक्यामध्ये येण्यामागचं कारण काय? सोलापूरला सिद्धेश्वर दैवतासाठी गेलेलो, दर्शनासाठी गेलेलो. म्हणजे सोलापूरला ग्रामदैवत सिद्धेश्वरायाच्या दर्शनासाठी आपण कुठून आला होता दर्शन घेण्यासाठी? सांगलीवरून, तासगाव. सांगलीवरून सिद्धरायाच्या दर्शनासाठी आपण आलेला आहात. आता या ठिकाणी आल्यानंतर तुमच्या बाकीच्या काय गोष्टी चालू आहेत आता सध्या? काय येता जाता जसं सुचतील प्रवास चालू आहे. थोड्याशा गमती या गाडीमध्ये होतच असतात येता जाता. काय एखादा जोक सुचला तर एखादा व्हिडिओ आम्ही गाडी थांबवतो, व्हिडिओ शूट करतो. चालू आहे प्रवास. जी काय तुम्ही दाजी म्हणून फेमस आहात, रसिक मायबाप छोट्यांना काय सांगाल तुम्ही या माध्यमातून? काय ना, आमचे व्हिडिओ चांगल्या पद्धतीनं तुम्ही सर्वजण बघताय, पाठिंबा देताय. तसंच आम्हाला पूर्ण म्हणजे सगळ्यांनी बघत राहा आणि जेवढं आम्हाला काय सुचेल त्या पद्धतीने तुमचं आम्ही मनोरंजन करत राहीन एवढंच मला सांगतो. एवढंच. माईकवर आत्ता कसं आहे, जास्त बोलता येत नाही. कॅमेराच वेगळं पडतंय आणि बातम्याचं समोरच वेगळं पडतंय. नाही पण जे काय युवक असतील या युवकांना हसवण्याचं काम करता, कसं त्या ठिकाणी तुम्हाला सुचलं जातं? याच्या जास्त आहारी जाऊ नका इंस्टाच्या. कारण एकदा जर आपण बघत बसलो तर ते इतका वेळ जातो की त्याचा परिणाम आपल्या कामावर किंवा व्यापारावर किंवा भरपूर फरक पडतो. की तसा न करता व्यापार उद्योग बघून, काही शेती असेल शेती बघून त्यातून वेळ मिळाला तर ह्याच्यावर जास्त फोकस करा. नाही तर आपलं बिझनेस, व्यापार किंवा शेतीवाडी काय असेल ते आपण तुम्ही करत राहा. म्हणजे दाजींचं म्हणणं आहे की इंस्टा आणि फेसबुकच्या आहारी न जाता आपला उद्योग बघा, आपल्या उद्योगाची निवड करा आणि त्यातून मिळणाऱ्या वेळेतून आपण हे मनोरंजनाचे व्हिडिओ बघा. कॅमेरामन रोहितसह मी प्रवीण, तेज महाराष्ट्र वार्ता. धन्यवाद.